वेलकम बैक टू सुखदास क्विक फूड यूट्यूब चैनल। आज अपन मेंदू वड़ा आणि त्याची चटणी बनवणार आहोत, तर लवकरात लवकर साहित्य बघून घेऊया। या खोबरं, उडीद डाळ, एक ग्लास पाणी, मोहरी, तेल, हिंग, मीठ, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या 7-8 आहेत, एक काश्मीरी मिरची आहे, आलं, कढीपत्ता आणि लसणीचे पाकळ्या। उडे करायला सुरुवात घेऊया। आधी आपण उडद डाळ धुवून घेऊया। एक कप उडीद डाळ धुतलेला आहे, हे कमीत कमी 2 ते 3 तास आपल्याला ठेवायचं आहे। ही जशी उमळत ठेवलेली आहे, मी ऑलरेडी 2 तास उमळत ठेवून मी त्याची फाईन पेस्ट केलेली आहे, ती पण मी तुम्हाला दाखवते। आता याची फाईन पेस्ट आपण केलेली आहे, बघा तुम्ही, एकदम पण जास्त पण पातळ नाही आणि एकदम पण जास्त घट्ट नाही, एकदम मीडियम ह्याच्यात ठेवलेलं आहे। आता चवीनुसार आपण मीठ घालायचं आहे ह्याच्यात। आता आपण ह्याच्यात मीठ घातलेलं आहे, आता आपण मिक्स करायचं आहे आणि एकाच डायरेक्शनमध्ये मिक्स करायचं आहे, आपल्याला कोणताही क्रॉस डायरेक्शनमध्ये नाही। एकदा क्रॉस डायरेक्शन घेतलं तर क्रॉस डायरेक्शन, किंवा जसा गोल ह्याच्यात तुम्ही फिरवू शकता तसं याने, पण सारखं सारखं उलटं उलटं याने नाही फिरवायचं आपल्याला। आता बॅटर आपला तयार झालेला आहे छान असा, त्याच्यात आपण मीठ घातलेलं आहे, आता आपण रेडी करायचं आहे, तेल तापवत ठेवायचं आहे आपल्याला। आता आपण गॅस पेटवला आहे, तेल आपलं तापलंय की नाही आपण चेक करूया, तेल थोडंसं टाकू, आपल्याला समजेल की तेल तापलंय की नाही। तुम्ही बघू शकता तेल किती छान पैकी तापलेलं आहे। आता आपण मेंदू वडा करायला स्टार्ट करूया, थोडं सेंटरमध्ये आपण असं गोल करायचं आणि असं सहज सोडायचं आहे। बघा मेंदू वड्याला असं मधनं हे करायचं आहे, आपल्याला हलगत आपल्या हाताने सोडायचं आहे। आता ते करण्यासाठी ठेवलेलं आहे, आपण आता चटणी करायसाठी स्टार्ट करूया। आता आपण चटणी करूया, मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, अगर तुम्हाला ओलं खोबरं पाहिजे असेल तर तुम्ही ओलं खोबरं पण यूज करू शकता, नाही तर सुकं खोबऱ्याने पण छान चटणी होते। आता आपण मिरच्या घालणार आहोत, मला थोडेला आहे 8 ते 9 पाकळ्या लसूण घेतलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर। आता आपण बघू शकतो ह्याची फाईन पेस्ट छान पैकी मी केलेली आहे। मी या बाउलमध्ये काढून घेते। आता आपण बघू शकतो इथे छान पैकी मी पेस्ट करून घेतलेली आहे। आता आपण याला फोडणी द्यायची आहे, डायरेक्ट पण देऊ शकता किंवा असं वरण तडका दिला तरीही चालेल, मी वरण तडका कसा द्यायचा ते दाखवते तुम्हाला। आता आपण फोडणी द्यायला स्टार्ट करूया, मी फोडणीचं भांडं घेतलेलं आहे, गॅस ऑन करते, मीडियम फ्लेम मध्ये मी चालू केलेलं आहे। आता आपल्याला जेवढं तेल लागेल तेवढं घालायचं आहे, मला जास्त नाही, मला थोडंसंच तेल लागेल, म्हणून मी 1-2 चमचे फक्त टाकलेलं आहे तेल। त्याच्यात आपल्याला मोहरी घ्यायची आहे, ती आहे। आता आपण जिरं टाकणार आहोत, मी आधी सांगितलं नाही पण आता मी जिरं टाकते, मला जिरं पण पाहिजे आहे म्हणून। थोडेसे कढीपत्ते घ्यायचे, मी कढीपत्ता पण टाकते आहे, थोडं मी फास्ट फ्लेम करते कारण अजून तेल तापलेलं नाही आहे नीट, मला जसं पाहिजे आहे तसं। त्याच्यात मी थोडंसं हिंगही टाकणार आहे, छान असं तडका तयार झालेला आहे। त्यात ही लाल मिरची, जी काश्मीरी मिरची मी फोडणीसाठी घेतलेली आहे, ती पण याच्यात मिक्स करते। आता तेल बघा किती छान पैकी तडतडत आहे, असंच मी त्याच्यावरती टाकणार आहे, बघा छान असं स्मेल पण येत आहे आणि फोडणी तयार पण छान पैकी झाली आहे। हे थोडंसं राहिलेलं जे आहे हे मी साईडला करते आणि प्रॉपर याच्यात मिक्स करायचं आहे आपल्याला। आता चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि परत एकदा प्रॉपरली मिक्स करून घ्यायचं आहे। याचा कलर आणि टेक्स्चर बघा किती छान ग्रीन कलर आलेला आहे, जसं आता कोणाकोणाला व्हाईट लागते तर मी याच्यात कोथिंबीर टाकली आहे म्हणून हा ग्रीन कलर झालेला आहे, पण तुम्हाला जर व्हाईट कलरची चटणी पाहिजे असेल
ह्याच्यात जो कोथिंबीर टाकलेला आहे ते तुम्ही स्किप करू शकता आणि तुम्हाला जशी व्हाईट चटणी पाहिजे तशी व्हाईट चटणी तयार होईल. आता आपण बघू शकतो आपली रेसिपी पूर्ण रेडी झालेली आहे. पूर्ण प्लेट मी सजवलेली आहे चटणीसोबत मेंदूवडा. ब्राउन पण झालेत, क्रिस्पी पण आहेत छान असे आणि नरम पण झालेले आहेत. तर मी टेस्ट करायला देते तुझे शेअर. आता मी खाऊन बघते कशी झालेली आहे. छान बघा, आतला टेक्स्चर पण नरम नरम आहे आणि बाहेरला क्रिस्पी पण झालेली आहे. खूप छान आणि खूपच मस्त झालेला आहे, यम्मी. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा तुमच्या घरी. तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.